नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता ZP एडिट्स. मित्रांनो, जराच पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटी पोलमध्ये मी एक पोल क्रिएट केला होता आणि त्या पोलवरती असं विचारलं होतं की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग पाहायला आवडेल. तर त्याच्यामध्ये 60पेक्षा जास्त जे वोट आहे ते इंस्टाग्राम रील्स एडिटिंगसाठी आलेले आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो इंस्टाग्राम रील्स एडिटिंगवरती होणार आहे. मित्रांनो, आजच्या एडिटिंगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही इंस्टाग्राम रील्सला स्लो मोशन कशाप्रकारे ॲड करू शकता. त्यानंतर त्याच स्लो मोशन ॲड केल्यानंतर तुम्ही तिथं शेक इफेक्ट कशाप्रकारे अप्लाय करू शकता आणि त्यानंतर त्या स्लो मोशनला किंवा त्या रील्सला तुम्ही साऊंड कशाप्रकारे ॲड करू शकता. हे सर्व एडिटिंग आपण एकाच ॲपमधून करणार आहे. चला तर आपण त्या व्हिडिओचा डेमो पाहून घेऊया. जर मुली आपल्याकडे बघत असतील तर दाढी कटिंग करायला अर्थ आहे, नाहीतर आंघोळ करणं बी व्यर्थ आहे. ओके मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारचे रील्स एडिटिंग शिकायचे असेल तर तुम्हाला आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी एकदम सोप्या आणि एकदम स्टेप बाय स्टेप पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे रील्स एडिटिंग कशाप्रकारे करू शकता. मित्रांनो, रील्स एडिटिंग करण्यासाठी आपण एक ॲप वापरलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे VN व्हिडिओ एडिटर ॲप. हे ॲप जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, सोबतच आजच्या रील्स एडिटिंगसोबत मी तुम्हाला एक साऊंड पॅकसुद्धा दिलेला आहे. एकदम ट्रेंडिंग अशा प्रकारचे जे आत्ता सॉंग्स चालू आहेत त्या सॉंग्सवरती मी एक साऊंड पॅक क्रिएट केलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, पण तो साऊंड पॅक डाउनलोड केल्यानंतर तो ओपन करण्यासाठी तुम्हाला एक पासवर्ड लागणार आहे आणि तो पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आजचा पासवर्ड जो आहे तो मी 2 पार्टमध्ये डिवाईड करून दिलेला आहे. ते दोन्ही पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही पाहायला भेटू शकतात. त्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे VN व्हिडिओ एडिटर या ॲपच्या मेन विंडोवरती. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला या ठिकाणी कुठेही लक्ष न देता सिम्पली या प्लस आयकॉनवरती लक्ष द्यायचं आहे आणि याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या न्यू प्रोजेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथून जो तुमचा व्हिडिओ तुम्ही ज्याच्यावरती एडिटिंग करणार आहे तो व्हिडिओ या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर आता मी या व्हिडिओवरती एडिटिंग करणार आहे. तो हा व्हिडिओ मी या ठिकाणी अशा प्रकारे ओपन केल्यानंतर सिम्पली या ॲप्लाय बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तो या ॲपमध्ये इम्पोर्ट झालेला तुम्हाला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण हा व्हिडिओ पाहून घेऊयात आणि तुम्हाला दाखवून देतो की या व्हिडिओमध्ये कोणताही इफेक्ट आता ॲड केलेला नाही आहे. मुली आपल्याकडे बघत असतील तर दाढी कटिंग करायला अर्थ आहे, नाहीतर आंघोळ करणं बी व्यर्थ आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल आता या व्हिडिओमध्ये कोणताही ऑडिओ ॲड केलेला नाही, कोणताही स्लो मोशन नाही आणि कोणताही शेक इफेक्ट ॲड केलेला नाही आहे. तर आता आपण या रील्समध्ये आपण ते सर्व काही गोष्टी ॲड करून घेणार आहे. तर एडिटिंग सुरू करण्या अगोदर आपल्याला सर्वात अगोदर ही जी ब्लॅक क्लिप लास्टला ॲड झालेली आहे ती सिम्पली सिलेक्ट करायची आहे आणि अशा प्रकारे डिलीट करून घ्यायची आहे, कारण तिचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हा रील्स व्हिडिओ या ठिकाणी ओपन केल्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणाहून स्लो मोशन ॲड करायचं आहे तो ठिकाणी एकदम ॲक्युरेटपणे ओळखून घ्यायचं आहे. ते कशाप्रकारे ओळखायचं ते मी तुम्हाला सांगून देतो. मित्रांनो, जेव्हा आपला मॉडेल डायलॉग बोलत आहे आणि त्याचे डायलॉग जेव्हा एंड होणार आहेत आणि जेव्हा तो वॉकला सुरुवात करत आहे म्हणजे चालायला सुरुवात करत आहे, तिथून पुढे आपण स्लो मोशन ॲड करणार आहे. तर आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया की आपला मॉडेल हे म्हणजे कुठून आपल्याला स्लो मोशन ॲड करायचं आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणाहून डायलॉगसुद्धा आपल्या मॉडेलचा एंड होत आहे आणि इथून तो मॉडेल जो आहे तो चालायला सुरुवात करत आहे. तर सिम्पली त्या ठिकाणावर यायचं आहे, आपल्याला ज्या ठिकाणी स्लो मोशन ॲड करायचं आहे आणि आपल्याला हा जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली या ठिकाणी हा एक ऑप्शन पाहायला भेटेल ट्रिम नाही, त्या स्प्लिटचा ऑप्शन पाहायला भेटेल. तर त्या स्प्लिटच्या ऑप्शनवरती आपल्याला सिम्पली अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि आपली जी क्लिप आहे ते 2 पार्टमध्ये डिवाईड करून घ्यायची. त्या 2 पार्टमध्ये आपली क्लिप डिवाईड करून घेतल्यानंतर जर तुम्हाला या पूर्ण क्लिपला स्लो मोशन ॲड करायचं असेल तर तिला सिम्पली अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हा स्पीडचा ऑप्शन पाहायला भेटेल. त्याच्यावरती सिम्पली अशा प्रकारे क्लिक करायचं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही स्लो मोशन ॲड करू शकता. हे जे डॉट आहेत ते तुम्हाला अशा प्रकारे खालच्या साईडला स्ट्रेच करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही या ठिकाणी ते स्लो मोशन ॲडजस्ट पण करू शकता. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते स्लो मोशन एकदम स्मूथ अशा प्रकारे
होत आहे. तर आपण अशा प्रकारे स्मूथ हे स्लो मोशन करू शकतो किंवा तुम्ही सिम्पली अशा प्रकारे सुद्धा हे स्लो मोशन जे आहे ते करू शकतो. पण आपल्याला एवढे काही करायचं नाही, त्यामुळे आपण इथपर्यंत जे आहे ते स्लो मोशन ॲड करून घेऊया. ओके, तर ओके, त्यानंतर आपल्याला सिम्पली या बरोबरचं चिन्ह ज्या ठिकाणी दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे स्लो मोशन जे आहे ते आपल्या क्लिपला ॲड झाले असं आपण एकदा पाहून घेऊया. ओके, तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता स्लो मोशन जे आहे ते तर आपलं ॲड करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जर शेक इफेक्ट ॲड करायचे असतील तर ते शेक इफेक्टसुद्धा आपण ॲड करून घेणार आहे. तर आपल्याला जर या ठिकाणी शेक इफेक्ट पहिला इथं द्यायचा असेल तर आपल्याला पुन्हा हे क्लिप सिलेक्ट करायचे आहे आणि स्प्लिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि ज्या पार्टला आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे तो पार्ट अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी एफेक्टचा जो ऑप्शन पाहायला भेटत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ॲपमध्ये तुम्हाला हे जे ॲप आहे ते स्पेशल रील्स एडिटिंगसाठी बनवलं गेलेलं आहे. त्यामुळे या ॲपमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील असे भरपूर प्रकारचे जे शेक इफेक्ट आहेत आणि वेगवेगळे इफेक्ट जे आहेत ते याच्यामध्ये अवेलेबल आहे. तर तुम्हाला सिम्पली हा जो पहिला इफेक्ट जर हवा असेल तर तुम्ही तो सिम्पली या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपला जो एक शेक इफेक्ट आहे तो सेट झालेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा दुसरा शेक इफेक्ट तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर सिम्पली या ठिकाणी स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्प्लिट करून घ्यायचा आहे. ज्या पार्टला आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे तो पार्ट अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि आपल्याला जो शेक इफेक्ट द्यायचा आहे तो शेक इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट आपण त्याची जे ड्युरेशन आहे ती ॲडजस्टसुद्धा करू शकतो. आपण त्याची ड्युरेशन थोडीशी कमी करून ॲडजस्ट करू शकतो व्यवस्थित. ओके, त्यानंतर आपल्याला या बरोबर चिन्हावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओला स्लो मोशनसुद्धा देऊन झालेलं आहे आणि शेक इफेक्ट जो आहे तो सुद्धा ॲड करून झालेला आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला म्युझिक ॲड करायचं आहे. तर ते म्युझिक ॲड करण्यासाठी आपल्याला इथं यायचं आहे. आपलं जिथपासून स्लो मोशन जे आहे ते स्टार्ट झाले तिथं आल्यानंतर आपल्याला सिम्पली या वरती जे म्युझिकचं चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि म्युझिक या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या इम्पोर्ट फाईल मॅनेजर हा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपलं जे साऊंड पॅक आहे त्याच्यामध्ये जे म्युझिक आहे ते आपण या ठिकाणी ॲड करणार आहे. तर ते आपण या ठिकाणी हे म्युझिक सिलेक्ट करून घेऊया. ओके, आणि तुम्ही या ठिकाणी हे म्युझिक जे आहे ते क्रॉपसुद्धा करून घेऊ शकता. तुम्हाला जेवढा पार्ट हवा असेल म्युझिकचा तेवढा तुम्ही त्या ठिकाणी यूज करू शकता. त्यानंतर सिम्पली या बरोबर चिन्हावरती क्लिक करूया. ओके, तर इथून जे आहे आपलं ते म्युझिक ॲड झालेलं आहे. तर आपलं म्युझिक जिथपर्यंत आहे आपल्याला व्हिडिओ तिथपर्यंतच ठेवायचा आहे आणि एक्स्ट्रा झालेला जो पार्ट आहे व्हिडिओचा तो आपण या ठिकाणी कट करून घेऊया. आता आपण आपला व्हिडिओ पाहून बघूया की एकदा कशा प्रकारे झालेला आहे. मुली आपल्याकडे बघत असतील तर दाढी कटिंग करायला अर्थ आहे, नाहीतर आंघोळ करणं बी व्यर्थ आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आपली रील्स जे आहे ते एकदम स्लो मोशन जे आहे ते स्मूथ झालेलं आहे आणि शेक इफेक्ट जो आहे तो परफेक्टली सेट झालेला आहे. त्यानंतर आपण या रील्समध्ये म्युझिक जे ॲड केलं आहे ते सुद्धा परफेक्टली मॅच झाले आहे. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला तुम्ही या ॲपमध्ये पाहू शकता की या ठिकाणी तुम्ही फिल्टर जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे फिल्टरसुद्धा ॲड करू शकता. या ठिकाणी ॲस्थेटिक फिल्टर्स आहेत, पण त्यासाठी तुम्हाला जे आहे ते तुमच्या मोबाईलचा डाटा जो आहे तो ऑन करावा लागेल. त्यानंतर हे सर्व फिल्टर लोड होतील. त्यानंतर मित्रांनो, या ॲपमध्ये हे टेम्पलेटसुद्धा आहेत. भरपूर प्रकारचे टेम्पलेट तुमच्या रील्स व्हिडिओमध्ये तुम्ही ॲड करू शकता. मित्रांनो, आता आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे एक्सपोर्ट करण्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणाहून तुम्हाला या ठिकाणी वरती जे निळ्या कलरमध्ये जो एक्सपोर्टचा बटन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सेटिंग्स मी तुम्हाला सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला सेटिंग्स करून घ्यायचं. ह्याचं रिझोल्युशन जे आहे ते आपल्याला इथपर्यंत घ्यायचं आहे, म्हणजे 2.7K पर्यंत रिझोल्युशन घ्यायचं आहे. किंवा तुम्ही 4K जर तुमच्या मोबाईलला सपोर्ट असेल तर तुम्ही 4K पर्यंतसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर ह्याचे FPS जे म्हणजे फ्रेम्स पर सेकंड जे आहे ते याच्यावरती काय असतं की तुमच्या व्हिडिओची क्वालिटी डिपेंड होते. त्यामुळे आपण हा ऑप्शन 50 पर्यंत करून घेऊया आणि बिटरेट जो आहे तो डिफॉल्ट घेऊया आणि त्यानंतर सिम्पली या बरोबरच्या चिन्हावरती क्लिक करूया. त्यानंतर आपला व्हिडिओ तुम्ही पाहू शकता गॅलरीमध्ये सेव्हिंग चालू झालेला आहे, एक्सपोर्टिंग चालू झालेलं आहे. जेव्हा एक्सपोर्टिंग पूर्ण होईल तेव्हा आपला व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होईल आणि त्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ तुमच्या इंस्टाग्राम रील्समध्ये शेअर करू शकता. ओके, तर आता आपलं व्हिडिओ एडिटिंग जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.